कोलकाता में महिला डॉक्टर पर हुए अत्याचार के खिलाफ देश के सभी निवासी डॉक्टर पिछले 4 दिनों से आंदोलन कर रहे हैं। कोलकाता में महिला डॉक्टर पर हुए अत्याचार के खिलाफ पूरे देश में निषेध किया जा रहा है। नागपुर शहर में भी मेडिकल कॉलेज के निवासी डॉक्टर पिछले 4 दिनों से आंदोलन कर रहे हैं। शुक्रवार को निवासी डॉक्टरों की ओर से इस अत्याचार के खिलाफ निषेध मार्च निकाला गया। ये मार्च मेडिकल कॉलेज से शुरू होकर मेडिकल चौक होकर डीन ऑफिस पर खत्म हुआ है। हमारी टीम ने आंदोलन कर रहे डॉक्टर से बात की तो उन्होंने कहा कि देश के डॉक्टर सुरक्षित होना चाहिए, ऐसे अत्याचारों पर लगाम कसने के लिए प्रशासन नियम कम पड़ रहे हैं। सर्वप्रथम हा आज सर्व महाराष्ट्रातील सर्व निवासी डॉक्टर निवासी अधिकारी डॉक्टरांचा हा दिवस संपाचा चौथा दिवस आहे। अजूनही जे आरजीकर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये जे काही प्रकरण घडलं त्याच्यावर कारवाई करण्याऐवजी त्याच्यावर आणखी हल्ले होत आहेत, तिथे पूर्ण पुरावे नष्ट होण्याचा करण्याचा प्रयत्न होत आहे। हे कुठेतरी थांबायला हवं आणि पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण भारतातील डॉक्टरांना सुरक्षित वातावरण भेटावं, सर्व महिलांना काम करण्याच्या जागी सुरक्षित वातावरण भेटावं, यासाठी आम्ही हा जो काही प्रोटेस्ट आणि रॅपिड रॅली आहे हे काढलेली आहे। प्रशासन कुठेतरी या बाबतीत कमी पडत आहे, प्रशासनाचे लॉज जे सुरक्षा आणि कायदा आहे व्यवस्था ही कडक व्हायला हवी, जे गुन्हेगार आहेत त्यांना सजा व्हायला निश्चितच शिक्षा व्हायला हवी, कुठेतरी हा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे। माझं नाव डॉक्टर शुभम महाल्ले, मार्ड प्रेसिडेंट, डीएमसी नागपूर। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहट के साथ अभिषेक पानसे की रिपोर्ट।